Today we are going to start fifth unit, that is consumer appliances. We have studied many audio video devices in this unit, that is your speakers, microphone, audio devices like hi-fi amplifier, graphic equalizer, public address system. Then we have studied the television system basics, television transmitter, television receiver, the high quality digital television receivers like LED TV, LCD TV, TFT, LCD TVs. Now we are going to study the remaining type of consumer appliances, like say suppose photocopy machine, sometimes we call it as a Xerox machine, then microwave oven, washing machine, your camera, camcorders. So various consumer appliances are there, which comes under category of electronics equipments. So first machine or first appliances that we are going to study is a photocopier machine. So photocopier machine, we predominantly call it as a Xerox machine. Actually, the name, we call it as a Xerox machine because firstly, it was invented by the company named as Xerox. Xerox actually is the name of manufacturing machine. Nowadays, Canon, other companies are also there in the market. But first machine of photocopy was developed by Chester Carlson. The name of scientist was Chester Carlson. And he invented this photocopy machine in 1930. This is one of the important questions as per the MCQ point of view, because when the photocopy machine was invented, it was invented in 1930. Who was the inventor of photocopy machine? The Chester Carlson is the inventor of photocopy machine. And the company who invented who launched the first photocopy machine was the Xerox. Company was Xerox. Actually, Xerox term is invented from the Greek word xerography. Xerography means dry writing. The English meaning of this xerography is dry writing. So that's why the name of that company was Xerox, and the first company who invented or who launched the Xerox, who launched the photocopy machine, and that is Xerox machine. Okay, or a photocopy machine. The Xerox was the company name. It was invented in 1930 by Chester Carlson. Actually, what is the principle? The basic principle behind the photocopy machine, every photocopy machine, is that electrophotography is the basic principle. That means a static electricity and photoconductive material used for transferring the image from source to the blank paper. We'll study how it actually does. And the same principle of photocopy machine is used nowadays in laser printer. So actually, first of all, the Xerox machine was invented, and then the laser printer was invented. First of all, printers were the dot matrix printers were there. Inkjet printers were there. Nowadays, we are using the laser printers. Okay. So this photocopy machine principle is used in your laser printers also. Your dot matrix printer means what? Actually, you are using the dots. And when you press that, suppose the letter called I, then dots in the form of I are printed on that laser, that printer. Okay, so that is a dot matrix printer. Then the inkjet printers were invented. Nowadays, we are using the laser printer. So that are nothing but the one type of photocopier machines. So see how actually photocopy machine works. So I'm zooming in for the first diagram. So as you can see, this is the covering. This is the top side of the Xerox machine. Suppose this is your Xerox machine, and here we are having this cover. And generally we place our page, which is to be scanned, is placed over here. And here the scanning is done. You have seen the top side of that, or you have seen the entire casing of your Xerox machine. But what is there inside that Xerox machine that you study? So see, this is your original paper. It is a photo of bicycle. So this bicycle image is scanned using this scan mirrors. So inside this, you can see this is a halogen lamp, generally which is rolling like this, to and fro. Asha paddhatine ki to jo scanner ahe to asa roll hot asto ani to continuous purna image is scan karto. So actually, suppose here it is source of light, and this source of light is transferring rays to this point. And this source of light here, one mirror is there like this.
here one mirror is there like this. So from this paper, the lights are reflected, and from this mirror, this light is again reflected to the another mirror which is inside of that. So as you can see, this is a paper onto which the bicycle image is printed. This is the mirror. This is halogen lamp. From this halogen lamp, the rays are exposed on this paper. Jachi photocopy banvayche tya paper var expose kela jata. Then from this paper, the rays are reflected towards this mirror, and this mirror again reflects that rays to the secondary mirror. And from secondary mirror, the rays are exposed or transmitted towards this drum. This drum is a photosensitive drum, and this drum is coated with the material called selenium. Okay, selenium is a photoconductive material. You know photoconductive material means what? When light is falling on that photoconductive material, generally its resistance decreases. That is nothing but photoconductive material. Light tachyavar padli ki tacha resistance kami hoto. He photoconductive material cha basic principle ahe. So from this paper, which is to be copied, the rays are reflected. Manje ya halogen light che rays reflect hota. Generally hota kay ki jithe jithe he black parts ahe, manje jar suppose tithe letters astile a b c d kay je kay letters astile, त्या लेटर्स वरून लाईट रिफ्लेक्ट होत नाही, कारण की ब्लॅक मटेरियल आहे ते सगळं ऍब्झॉर्ब करतं, तुम्हाला माहिती आहे. आणि व्हाईट सर्फेस वरून रेज ह्या रिफ्लेक्ट होतात. मीन्स व्हॉट? यू कॅन से फ्रॉम दिस इमेज द रेज आर रिफ्लेक्टेड ऑन द मिरर अँड अगेन टू द ड्रम. मग ह्या ड्रमवर त्या इमेजची निगेटिव्ह फोटोकॉपी बनते. निगेटिव्ह फोटोकॉपी म्हणजे काय? तर निगेटिव्ह फोटोकॉपी म्हणजे व्हाईट पार्ट, व्हाईट व्हाईट पेपर वरून सगळे रेज रिफ्लेक्ट होतात, त्याच्यामुळे तो जो पार्ट आहे या ड्रमवरचा त्या पार्टची सेन्सिटिव्हिटी म्हणजे कंडक्टिव्हिटी वाढते, रेझिस्टन्स कमी होतो. आणि जो बायसिकलचा जो काही ब्लॅक पार्ट दिसतोय तुम्हाला, ऑन टू दिस ब्लॅक पार्ट वेन देर इज रेज इन रेज इन्सिडेंट, रेज आर नॉट रिफ्लेक्टेड बिकॉज इट इज अ ब्लॅक पार्ट. करेक्ट? सो दिस फ्रॉम दिस ब्लॅक पार्ट रेज आर नॉट रिफ्लेक्टेड, सो दॅट पार्ट through the mirror it is impacted on this drum. So that portion where this, you can see this wheel is there, so this portion has the higher resistivity, conductivity tyachi kami asnar aahe, karan ki tyachyavar rays padlele nahi. Jar suppose ha drum apan asha shape madhe rectangular shape madhe place kela, to hoil ka? Jithe jithe hi bicycle diste, okay, consider this as a bicycle for sake of understanding purpose only. So if this bicycle is there, so this white portion or the white paper, so this white paper onto this drum, this part has low resistivity because light is impacted from the mirror onto it. Mag jevda jevda part ya white paper varcha jyachyavar black ink nahi to part less conductivity asnar ahe. आणि जिथे जिथे बायसिकलचे पार्ट्स आहे किंवा लेटर्स कुठेतरी लिहिलेले असतील, तर तो पार्ट या ड्रमवरचा इथे रेझिस्टिव्हिटी जास्त असेल, कंडक्टिव्हिटी कमी असेल, कारण की तिथे रेज हे पडलेले नाही. कारण की ब्लॅक पार्ट काय करतो, रेजला रिफ्लेक्टच करत नाही. त्याच्यामुळे ज्यावेळेस पूर्ण पेपर हा स्कॅन होतो त्यावेळेस हे रेज ज्यावेळेस ड्रमवर पडतात तर निगेटिव्ह फोटोकॉपी तयार होते ड्रमवरची. मग आता ही फोटोकॉपी कशी तयार होते ते एकदम थोडक्यात सांगतो तुम्हाला. ओके, so see, this drum is there, onto this drum, the, as you can see, if you see from side angle, jar suppose ithe drum asel, near to this drum the two wires are there, asha don wires astat ithe drum cha javal, and that two wires which creates, manje he baka hat jo drum ahe याच्या भोवती असं म्हणा की दोन इलेक्ट्रोड्स ठेवलेले असतात इथे वरती आणि खाली, तर कॉन्टॅक्ट पॉइंट, तो कॉन्टॅक्ट पॉइंट आहे जिथे ही वायर आणि हा ड्रम टच होतो, दॅट कॉन्टॅक्ट पॉइंट इज नोन ऍज कोरोना. बघा जे आपण नेहमी ऐकतो कोरोना. सो दिस कॉन्टॅक्ट पॉइंट ऑर द स्पेस बिटवीन ड्रम अँड दॅट पॉझिटिव्हली चार्ज वायर, दॅट स्पेस इज नोन ऍज अ कोरोना स्पेस. ओके, सो दिस वायर्स
these wires which are near to this drum, that wires are at positive potential of around 600 to 700 DC volt. एवढं पॉझिटिव्ह हाय व्होल्टेज या ड्रमला दिलेलं असतं. मग होतं काय, हे बघा हा तुमचा एंटायर ड्रम आहे साईड व्ह्यूने, आणि इथे या वायर्स असतील अशा दोन. हा ड्रम कंटिन्युअस काय होत असतो, रोटेट होत असतो. हा जो ड्रम आहे तो कंटिन्युअसली रोटेट होत असतो. त्याच्यामुळे काय होतं की हा जो सरफेस आहे हा सरफेस या दोन इलेक्ट्रोडच्या कॉन्टॅक्ट मध्ये, आणि हा हे जे इलेक्ट्रोड्स आहे ज्यांना आपण कोरोना असं म्हणतो, ओके, सो हे जे आहे ते अराउंड 600 टू 700 वोल्ट पर्यंत त्याचं व्होल्टेज असतं या कोरोनाचं पॉझिटिव्ह. मग होतं काय की हा जो ड्रमचा एंटायर सरफेस आहे जो की फोटो कंडक्टिव्ह मटेरियल आहे त्यावर पूर्णपणे पॉझिटिव्ह चार्ज क्रिएट होतो ऑन टू दॅट ड्रम. ओके, सो व्हॉट हॅपन्स, हा जो व्हाईट पेपर आहे या व्हाईट पेपर वरून जेवढे जेवढे पार्ट्स याच्यावर रिफ्लेक्ट होऊन, जेवढे जेवढे रेज याच्यावर रिफ्लेक्ट होऊन या ड्रमवर पडतात, वेन द रेज फॉल ऑन दिस ड्रम what actually happens when the rays falls, as the material which is coated to this surface is a photoconductive material, ya drum cha surface var je kai 600 volt tayar zale tar ja ja part var rays padtil, ja ja part var rays padtil tevda part ha discharge hon jato. baga mhanje ata tumhala sangaycha zala ta ha baga hi purna ji white paper chi image ahe, jevda jevda white part ahe initially jeva rays padna padaycha adi हा पूर्ण ड्रम 600 वोल्टला चार्ज होता, पूर्ण सरफेस एंटायरली एकदम इव्हनली 600 वोल्ट पर्यंत पॉझिटिव्हली चार्ज होता. मग ज्यावेळेस ह्या फोटोकॉपी मशीन मधून रेज पेपर वरून रिफ्लेक्ट होऊन ज्यावेळेस या ड्रम वर पडतात अशा पद्धतीने, तर ह्या ड्रम वर जिथे जिथे रेज पडतील तेवढा पार्ट डिस्चार्ज होतो, कारण की फोटो कंडक्टिव्ह मटेरियल आहे. आणि हा जो ब्लॅक पार्ट आहे म्हणजे लेटर्स असतील, व्हॉट एव्हर इमेज असेल, लेटर असेल किंवा काही स्क्रिप्ट लिहिली असेल, तेवढ्या पार्टवरून रेज रिफ्लेक्ट होत नाही, त्याच्यामुळे तेवढ्या पार्टवर तुमची जो काही फोटो कंडक्टिव्ह मटेरियल आहे त्याचा रेझिस्टन्स जास्तच राहील आणि तो पार्ट डिस्चार्ज होत नाही, तो पार्ट डिस्चार्ज होत नाही. म्हणजे जर सपोज हा पेपर आहे, या पेपरवर इथे लिहिलं असेल ए बी सी डी अशा पद्धतीने लिहिलेलं असेल, तर ड्रमवर कशी इमेज तयार होईल, जेवढा हा व्हाईट पार्ट दिसतो त्याच्यावरती खूप कमी वोल्टेज असेल व्हाईट पार्टवरती, आणि जे हे लेटर्स लिहिलेले पार्ट आहे, लेटर्स लिहिलेला जो पार्ट आहे, तर हा पार्ट ड्रमवरचा हायली वोल्टेज पॉझिटिव्ह पार्ट असणार आहे. का, कारण की रेज रिफ्लेक्ट झाले नाही त्याच्यामुळे तेवढ्या पार्टवरचा तुमचा चार्ज इरेज झाला नाही. जर तुम्ही पूर्ण व्हाईट पेपर जर टाकला त्याच्यामध्ये, पूर्ण व्हाईट पेपर, तर पूर्णच्या पूर्ण रेज रिफ्लेक्ट होतील आणि पूर्णच्या पूर्ण ड्रम डिस्चार्ज होईल, त्याच्यामुळे आउटपुटला काहीच येणार नाही, पूर्ण व्हाईट पेपर येईल. पण जेवढा पार्ट मध्ये एबीसीडी लिहिलेला असेल किंवा काही इमेज असेल, तर तेवढा पार्ट जो आहे त्या ड्रम वरचा हा सेन्सिटिव्हच असतो, त्याच्यावरचा व्होल्टेज डिक्रीज होत नाही. बरोबर, सो ऑन टू दिस इमेज, ऑन टू दिस ड्रम यू कॅन से द निगेटिव्ह इमेज इज क्रिएटेड, म्हणजे तिथे पॉझिटिव्ह चार्ज, जिथे जिथे लिहिलेला पार्ट असतो, रिटर्न पार्ट असतो, तेवढा पार्ट हा त्या ड्रम वरचा चार्ज असतो. हे झालं ड्रम बाबत. नाव दिस इज अ पेपर लोडिंग ट्रे. हा पेपर लोडिंग ट्रे काय करतो, याला इथे पेपर लोड करताना इथे ही हिटिंग रोलर्स आहे, हिटिंग रोलर्स. तर ही हिटिंग रोलर्स काय करतात की ह्या पेपरला मध्ये घेताना हिट करतात, गरम करतात. का गरम करतात ते सांगतो तुम्हाला नंतर. सो दीज आर हिटिंग रोलर्स, अँड अगेन नियर टू दिस ड्रम अगेन द कोरोना इलेक्ट्रोड्स आर ऑल्सो देअर. म्हणजे कोरोना इलेक्ट्रोड्स जे आहे ते ड्रमच्या भोवती पण असतात आणि पेपरच्या आजूबाजूला पण असतात. मग ते काय करतात, पेपरला पूर्णपणे पॉझिटिव्ह चार्ज करतात, पेपरला काय करतात, पूर्णपणे पॉझिटिव्ह चार्ज करतात. सो दिस रोलर्स ऍक्च्युली मेक्स द पेपर पॉझिटिव्हली चार्ज. मग आता पॉझिटिव्हली चार्ज केल्यावर काय होतं बघा, इथे हे टोनर दिसतोय तुम्हाला, करेक्ट, या ड्रमच्या शेजारी टोनर आहे. ज्यावेळेस हा ड्रम रोटेट होईल म्हणजे याच्यावर ज्यावेळेस रेज पडून तेवढा पार्ट हा काय होतो, आयोनाइज होतो. बरोबर, तेवढा पार्ट आयोनाइज होतो किंवा पॉझिटिव्ह चार्ज त्याच्यावर क्रिएट होतो तेवढ्या पोर्शन मध्ये. आणि ज्यावेळेस हा रोलर जो आहे, हा रोलर ज्यावेळेस म्हणजे ड्रम जो आहे तो ज्यावेळेस टोनरच्या भोवती फिरतो, युअर पावडर ऑफ इंक इज निगेटिव्हली चार्ज. मग होतं काय की ह्या ड्रमचा हा जो लेटरवाला पार्ट आहे तो पॉझिटिव्हली चार्ज आहे आणि ही जी पावडर जी आहे इंक ती निगेटिव्हली चार्ज आहे. सो बिकॉज ऑफ इट व्हॉट हॅपन्स,
onto this drum these letters are impacted पण कशा फॉर्म मध्ये मिरर्ड फॉर्म मध्ये असतात मिरर्ड फॉर्म मध्ये ठीक आहे कारण की बघा इथे लेन्स मधून ज्या वेळेस मिरर वर रिफ्लेक्ट होतात तर याची मिरर इमेज तयार होती या पेपरची पेपरची मिरर इमेज मिरर इमेज म्हणजे जसं वॉटरमध्ये कसं दिसतं पाण्यामध्ये किंवा आपल्याला आपण लिहिलेलं जेव्हा पेज आरशासमोर उभं ठेवतो तेव्हा ते कसं उलट दिसतं तशा पद्धतीने ती वॉटर इमेज या ड्रमवर क्रिएट होते बरोबर आणि ज्या वेळेस हा पेपर त्या ड्रमच्या खालून मूव्ह होतो पेपर ज्या वेळेस ड्रमच्या बिलो आणि पार्टने मूव्ह होईल पेपर पण पॉझिटिव्हली चार्ज आहे आणि इंक पण निगेटिव्हली चार्ज आहे त्यामुळे काय होतं ही पूर्णच्या पूर्ण इंक जी ड्रमवर आहे ती पेपरवर अट्रॅक्ट होते ऑटोमॅटिकली अट्रॅक्ट होते ओके सो व्हेन दिस एज यू कॅन सी फ्रॉम दिस साइड द व्हाईट पेपर इज लोडेड अँड हियर नेक्स्ट टू हियर दिस हियर इन दिस पार्ट यू कॅन सी द इमेज इज क्रिएटेड किंवा लेटर्स असतील तर लेटर्स त्याच्यावर लिहिलेले असतात ओके सो व्हेन दिस इंक विच इज ऑलरेडी प्रेझेंट ऑन दॅट पेपर पण ती इंक का त्या पेपरवर आहे कारण की पेपर पॉझिटिव्ह चार्ज आहे ऑब्व्हियसली पेपर तुम्ही प्रिंटर मधून बाहेर काढला तर काय होतो डिस्चार्ज होतो मग ती पावडर परत निघून जाईल सो फॉर दॅट पर्पज ती इंक मेल्ट होण्यासाठी इथे हिटिंग रोलर्स आहे व्हेन दिस पेपर गोज थ्रू दिस हिटिंग रोलर ती इंक मेल्ट होते आणि परमनंटली त्याच्यावर चिटकते सो देन ऍट द एंड ऑफ दिस ट्रे वी गेट द फोटोकॉपी ऑफ युअर स्कॅन्ड इमेज द सेम थिंग आय एम एक्सप्लेनिंग हियर थ्रू दिस सेकंड इमेज सो ऍज यू कॅन सी दिस इज अ बुक दिस इज अ बुक ओके दिस इज लाईट सोर्स ऑफ लाईट व्हेन बुक इज स्कॅन्ड onto this drum the letters are impacted pan baka kasa ki jo pahila scan zala to pude gela baka ha a b c d jo pahila scan zalala part ahe to pude gela then this is a toner baka ha toner ahe so jo kahi focused part ahe to discharge hoto ani letter wala part ha non discharge rahto mhanje hi ji powder ahe hi powder tya letters var attract hote म्हणजे पॉझिटिव्हली चार्ज ड्रमवर अट्रॅक्ट होते बरोबर अगेन हिअर फ्रॉम दिस साइड एज यू कॅन सी द पेपर इज लोडेड हा पेपर लोड झाला आणि पेपर ज्यावेळेस या रोलर वरून जातोय त्यावेळेस त्याच्यावर पण पॉझिटिव्ह चार्ज येतो आणि हा पॉझिटिव्ह चार्ज ह्या लेटर्स प्रमाणे या लेटर्स प्रमाणे याच्यावर पेपरवर चिटकतो बरोबर सो दिस पावडरिंग इज पेस्टेड हिअर पण ती पावडरिंग बाहेर पडल्यानंतर पुन्हा ती पावडर निघून जायची शक्यता आहे त्यामुळे काय होतं की इथे हिटर्स प्लेस केलेले सो दिस हिटर्स व्हेन थ्रू दिस हिटर दिस पेपर मूव्स ड्यू टू दिस हिटिंग द पावडर्ड इंक मेल्ट्स अँड इट परमनंटली स्टिक्स ऑन द पेज ओके अँड इन दिस वे द इमेज ऑफ दिस बुक द फोटोकॉपी ऑफ दिस बुक इज क्रिएटेड ओवर हिअर ओके पण हे का पॉसिबल झालं ते हे पॉसिबल कोणत्या कोणत्या गोष्टींमुळे होतं बघा स्कॅनिंग झालं मिररने ते ड्रमवर इम्पोज झालं त्याच्यामुळे ती इमेज इथे तयार झाली बरोबर अँड देन दिस ऍज दिस ड्यू टू दिस करोना इलेक्ट्रोड्स दिस ड्रम इज पॉझिटिव्हली चार्ज सो इट अट्रॅक्ट द इंक अगेन दिस पेपर इज ऑल्सो मेड पॉझिटिव्हली चार्ज वेन दिस रोलर अँड पेपर कम्स इन कॉन्टॅक्ट विथ इच अदर देन यू कॅन सी दॅट दिस इमेज इज परमनंटली imposed on this paper but this powder ink is in the form of dry powder so you have to stick it permanently so that's why purpose this heating rollers are used and this heating roller melts the powder and powder permanently sticks onto that image is it clear yes sir if you are having any doubt ask me immediately because this is important principle it is important principle if you are having any doubt you can ask me again ask me immediately if you are having doubt
काही पार्ट आहे का ज्याच्यात काही डाऊट आहे याचा स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल, लक्षात राहील. पुन्हा एकदा प्रोसेस सांगतो मी, पुन्हा एकदा प्रोसेस सांगतो. हा जो पेपर आहे ज्यावर इमेज किंवा लेटर्स आहे तो हॅलोजन लॅम्पने स्कॅन केला जातो. जो व्हाईट पार्ट आहे त्यावरून रेज रिफ्लेक्ट होतात आणि जो ब्लॅक पार्ट आहे त्यावरून रेज रिफ्लेक्ट होत नाही. हा जो ड्रम आहे तो कंटिन्युअसली रोलिंग असतो आणि त्याच्या भोवती पॉझिटिव्ह इलेक्ट्रोड्स कोरोना असतात. कोरोना त्याचं नाव आहे हा त्या इलेक्ट्रोड्सचं किंवा स्पेसचं जे त्या ड्रम आणि पेपरच्या मध्ये आहे. ओके, सो वेन दिस इलेक्ट्रोड्स आर इन टच विथ ड्रम, ड्रम इज पॉझिटिव्हली चार्ज्ड, हे जे व्हाईट पार्ट वरून रेज रिफ्लेक्ट होऊन पुन्हा या ड्रमवर पडतात, तर त्या रेज मुळे जो ड्रम आहे तो निगेटिव्ह तो डिस्चार्ज होतो. तो ड्रम जो आहे तो डिस्चार्ज होतो आणि रेज रिफ्लेक्ट होत नाही, तेवढाच पार्ट फक्त पॉझिटिव्हली चार्ज होतो. मग हा रोलर त्या टोनर भोवती ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस ते निगेटिव्हली चार्ज पावडर इंक ला अट्रॅक्ट करतो आणि एक निगेटिव्ह फिल्म त्या ड्रमच्या भोवती तयार करतो. मग हा पेपर ज्यावेळेस तिथून रोल होईल तर तो पेपर पण पॉझिटिव्हली चार्ज केला जातो आणि ती जी इंक आहे जी ड्रमवर आहे ती त्या पेपरला चिटकते. पण ती इंक पावडर फॉर्म मध्ये आहे, सो ते थ्रू हीटर ती मेल्ट केली जाते आणि त्या पेपरवर परमनंटली स्टिक होते अँड फायनली यू गेट द फोटोकॉपी. पण फोटोकॉपी ही एक्झॅक्टली सेम असते त्यासारखीच. जर कधी कधी हा हॅलोजन लॅम्प असेल किंवा मिरर असेल यावर जर कधी धूळ जमली किंवा काही ब्लॅकिश पार्ट आला तर कधी कधी पेपरवर डॉट डॉट्स दिसतात बघा. तर हे का होतात, लॅम्प खराब झाला किंवा मिरर खराब झाली किंवा जर तुमचे जे फोटो कंडक्टिव्ह मटेरियल आहे तर तो पूर्ण डिस्चार्ज होत नसला तरी पण तो एक्स्ट्राची इंक अट्रॅक्ट करून घेतो आणि ती फायनली पेपरवर चिटकते. तर त्यामुळे कधी कधी डॉट्स येतात. मग अशा वेळेला मिरर क्लीन केली, लॅम्प क्लीन केला तरी प्रॉब्लेम हा सॉल्व्ह होत असतो. सो याच्यामध्ये मेन पार्ट काय आहे, कोरोना जो पेपरला आणि ड्रमला पॉझिटिव्हली चार्ज करतो, टोनर जो की निगेटिव्हली चार्ज पावडर तयार करतो, हीटर जे त्याला मेल्ट करतात, हॅलोजन लॅम्प आणि मिरर सिस्टीम जी रेज इम्पॅक्ट करून त्या पेपरची निगेटिव्ह इमेज ड्रमवर क्रिएट करते. सो दिस इज अ टाईप ऑफ फोटोकॉपी मशीन. अँड नाऊ डेज वी आर हॅव्हिंग ऍडव्हान्स मशीन वेअर पेपर्स आर ऑटोमॅटिकली लोडेड फ्रॉम द ट्रे, करेक्ट. अगेन व्हेरियस फीचर्स आर देअर, आफ्टर स्कॅनिंग द इमेजेस आर स्टोर्ड, यू कॅन स्कॅन एंटायर बुक. अगेन द कोलेट प्रॉपर्टी इज देअर, म्हणजे तुम्ही जर एकाच बुकची मल्टिपल कॉपी केल्या तर पहिले पूर्ण बुक प्रिंट होईल, मग सेकंड बुक प्रिंट होते, मग थर्ड बुक प्रिंट होते, लाईकवाईज.